नमस्कार, प्रणालीज होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत। आज मी तुम्हाला कालवा मसाला कसा बनवायचा ते करून दाखवणार आहे। त्यासाठी इकडे 2 मोठी वाटीभर कालवा घेतलेली आहेत। ही कालवा करप असते अशी, त्याला फोडून कालवा बाहेर काढली जातात आणि त्यात अशी छोटी छोटी करप राहिली जाते। ती अशी पाण्यात हे करून काढून घ्यायची आणि नंतर हे आता साफ केलेले आहे, स्वच्छ पाण्याने धुवायचा। कालवा बनवण्यासाठी मी इथे साहित्य घेतले आहे। 4 ते 5 कांदे कापून घ्यायचे, 2 टोमॅटो कापून घेतले, थोडी कोथिंबीर घेतली आहे चिरून आणि अर्धी वाटी नारळ घेतले। चला आता आपण सुरुवात करू। हे मातीचं भांडं आहे, ह्याला सोरकुल म्हणतात। मालवणमध्ये सर्रास नॉनव्हेजसाठी ह्या भांड्याचा वापर केला जातो। पदार्थामध्ये मातीचा स्वाद उतरला जातो आणि त्यामुळे जास्त चविष्ट बनतं अन्न। आरोग्यासाठी पण चांगलं, मातीपासून कॅल्शियम वगैरे असतं माती। इथे मी 3 टेबलस्पून तेल घेते, त्यामध्ये फोडणीसाठी ठेचलेली लसूण टाकायची आहे। लालसर होईपर्यंत लसूण भाजून घ्यायचे चांगले, मस्त वास आता सुटेल, मातीचा त्यात वास मिक्स होईल। मस्तपैकी लसूण फ्राय झालेली आहे। आता आपण त्यात कांदा फ्राय करून घेऊ। कांदा पण चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे, लालसर होईपर्यंत। आता मी मालवणमध्ये आलेली आहे, तुम्हाला छान छान रेसिपी पाहायला मिळणार आहेत। त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे। आता यात थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे कांदा जरा लवकर भाजेल। आता मी माझ्या गावी आलेली आहे, आचरा मालवण। बघा छान छान कशी नारळाची झाडं वगैरे दिसत आहे। वाळू आहे और खाडी आहे, छानपैकी समुद्र पण आहे। छानपैकी पाणी पसरलेलं आहे सर्व बाजूने, त्यामुळे इकडच्या लोकांचं मुख्य आहार मासे, नॉनव्हेज। आपण टोमॅटो फ्राय करून घेऊ, चांगला मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। खरंच छानपैकी मातीचा वास सुटलेला आहे। टोमॅटो मऊसर झालेला आहे। आता आपण यात मालवणी गरम मसाला टाकायचा आहे, 2 चमचे। छानच वास सुटलेला आहे। ही रेसिपी तुम्ही करून पाहायचीच आहे। आता मी त्यात ही कालवं टाकत आहे। यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं नाहीये, पाणी आपोआपच सुटणार आहे त्याला। मीठ आणि कोकम एक घालायचे, कोकम शेवटी टाकायचे, कोकम टाकलेले। थोडा मसाला अजून मी ऍड करते, तिखट नाही आहे, मालवणी मसाला तिखट नसतो। ही रेसिपी पण मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये दाखवणार आहे। आता आपण चवीनुसार मीठ टाकू।
आचेवर 10 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. हे झाकून ठेवू आपण आता. दहा मिनिटं झालेली आहेत. बघा किती पाणी सुटलेलं आहे. आता मी यात खोबरं आणि कोथिंबीर टाकते आणि परत आपण 2 मिनिटं शिजवून घेऊ. तयार झालेलं आहे. गॅस बंद केलाय मी, पण ते मातीचं भांडं असल्या कारणाने ते थोडं असं बॉइल्ड होत असतं. आता ही माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग तुम्हाला अजून छान छान रेसिपी पाहायला मिळते. धन्यवाद.